अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. रामकृष्ण हरी. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 8 जून. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळीच लगबग आहे. ही लगबग अशी वेगळी अशी आहे ही या अर्थाने की 11 तारखेला संत ज्ञानेश्वर महाराजांच्या म्हणजेच माऊलींच्या पालखीचं प्रस्थान आळंदीवरून होणार आहे आणि तमाम वारकरी याची तयारी करतायत. म्हणूनच ही वेगळी लगबग आपल्याला प्रत्येक ठिकाणी दिसून येते. ना कोणाला निमंत्रण, ना कुठला रुसवा फुगवा, ना कुठलं आमंत्रण आणि ना कोणाला घातलेली साध. यास परंतु असं जरी असलं तरी लाखो वारकऱ्यांची पावलं ही आजपासून किंवा उद्यापासून आळंदीकडे मार्गस्थ होणार आहेत आणि त्या माऊलींच्या पालखीमध्ये, माऊलींच्या वारीमध्ये समाविष्ट होऊन किंवा त्या वारीबरोबर जाऊन एक अलौकिक अशा सोहळ्याचा सहभागी किंवा त्या सोहळ्याचा आनंद घेण्याचं एक सुख या सगळ्या वारकऱ्यांना मिळणार आहे. 11 तारखेला आळंदीवरून माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे आणि त्या दृष्टीने आळंदीमध्ये देखील जोरदार तयारी सुरू आहे. गेल्या 2-3 वर्षामध्ये म्हणजे गेल्या वर्षीची वारी वगळता त्याच्या अगोदरची 2 वर्ष कोरोनामुळे वारी होऊ शकली नाही. याचं दुःख तमाम वारकऱ्यांमध्ये होतच. मागच्या वर्षी देखील वारी झाली, एक ओढ होती माऊलींची, त्यामुळे ती वारी झाली, अनेक लोक त्याच्यामध्ये सहभागी झाली, परंतु धाकधूक थोडीशी होती. परंतु यावर्षी अत्यंत निर्धोकपणे लाखो वारकरी या वारीमध्ये सहभागी होणार आहेत आणि तो सुख सोहळा अनुभवणार आहेत. यावर्षी पावसाने थोडीशी ओढ दिलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण जो पाऊस 7 ते 8 तारखेला महाराष्ट्रामध्ये दाखल होतो तो आज 8 तारखेला केरळमध्ये दाखल झालेला आहे आणि याच्यानंतर तब्बल 8 दिवसांनी, म्हणजे जनरली असं म्हटलं जाते की केरळमध्ये पाऊस दाखल झाल्यानंतर, मान्सून दाखल झाल्यानंतर 8 दिवसांनी तो महाराष्ट्रामध्ये दाखल होतो. त्यामुळे शेतीची कामं ही थोडीशी रखडलेली आहेत. परंतु या शेतीच्या कामांची, आपल्या कुटुंबाची कुठलीच तमा न बाळगता हे सगळे वारकरी आता तयारीला लागलेले आहेत. ते केवळ आणि केवळ माऊलींच्या पालखीसाठी आणि या पालखीसाठी आज हजारो वारकरी आळंदीच्या दिशेने प्रस्थान करतायत. आळंदीमध्ये देखील अत्यंत जोरात तयारी सुरू आहे. मी म्हटलं तसं तिथे जो माऊलींचा अश्व आहे त्याची तयारी होते. जी बैलजोडी माऊलींची पालखी वाहून घेऊन जाते ती बैलजोडी देखील तयार झालेली आहे आणि अनेक वारकरी, अनेक फडाची लोक, अनेक लोक तिथे आज डेरेदाखल होत आहेत. ज्या पहिल्या मानाच्या 27 दिंड्या असतात त्या दिंड्यांची लोक देखील तिथे आता डेरेदाखल होऊ लागलेली आहेत आणि जिथे तिथे टाळ मृदंगाचा आवाज आळंदीमध्ये निश्चितच घुमू लागलेला आहे. आपण नेहमी बघतो की हे जे दैवत आहे पंढरपूरचा विठोबा, हे तमाम महाराष्ट्राचं दैवत आहे आणि या पंढरीचं जे रूप आहे, साजिरो गोजिरो असं रूप आहे, ते आपल्या डोळ्यामध्ये साठवण्यासाठी अनेक वारकरी, अनेक सामान्य जन हे पंढरीच्या दिशेने मार्गस्थ होत असतात आणि माऊलींची पालखी हा त्याचा सर्वोच्च असा बिंदू असतो. असं म्हणतात की माऊलीच्या पालखीचं जेव्हा प्रस्थान होते आळंदीवरून, तेव्हा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराचा जो कळस आहे
तो देखील थोडासा हलतो. कारण त्याला दुःख होते की माऊली आता आपल्याबरोबर म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज आता आपल्याबरोबर पुढचे 18 ते 20 दिवस नसणार आहेत. किंबहुना येताना देखील ही पालखीचे जे वारकरी असतात ते चालत येतात. त्यामुळे एक महिनाभर आपल्याला माऊलींचा सहवास लाभणार नाही आणि म्हणूनच तो कळस देखील हलतो, त्याला देखील दुःख होते. आणि त्यानंतर तमाम वारकरी पंढरीच्या दिशेने मार्गस्थ होतात. यावर्षीचं जर बघितलं तर शेतकरी देखील या वारीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. अनेक फडाचे जे अधिकारी आहेत ते या वारीमध्ये सहभागी होत असतात. सिंधुदुर्गातून देखील अनेक वारकरी या आषाढ वारीसाठी मार्गस्थ होण्यासाठी तयारी करत आहेत. सिंधुदुर्गातून तसं जर बघितलं तर माघ वारीला जास्ती वारकरी जातात, परंतु आषाढ वारीसाठी देखील आपल्या जिल्ह्यातून अनेक वारकरी मार्गस्थ होत असतात आणि त्यांची देखील लगबग आताशी सुरू आहे. सिंधुदुर्ग किंवा कोकणातून म्हणा, हे जे पावसाचे दिवस असतात ते भाताचे दिवस असतात आणि भात लावणीसाठी पाऊस हा फार महत्वाचा असतो आणि यावेळेस भाताची मशागत म्हणा, शेताची मशागत म्हणा, याच्यासाठी जे काही आवश्यकता असते ती करण्यासाठी इथला वारकरी, इथला शेतकरी हा उत्सुक असतो. परंतु ज्याला ओढ लागलेली आहे तो वारकरी मात्र पंढरीच्या दिशेने मार्गस्थ होण्यासाठी निश्चितच आळंदीच्या दिशेने आपली पावलं उचलायला लागतो आणि तिथे तो आपलं स्थान गाठतो. यावर्षी जो काही दिंडीचा प्रवास किंवा वारीचा प्रवास जो आहे तो निश्चितच अशा पद्धतीने आहे की 11 जूनला हे माऊलींच्या पालखीचं प्रस्थान आळंदीवरून होणार आहे. त्याच्यानंतर 12 आणि 13 जूनला ते पुण्यातच मुक्कामाला असतील. 14 आणि 15 जूनला सासवडला असतील. 16 जूनला जेजुरीला असतील. 17 जूनला वाल्ह्याला असतील. 18 आणि 19 जूनला लोणंदला असतील, जिथे निरास्नानाला फार मोठं महत्व आहे. माऊलींच्या पादुकांना किंवा माऊलींना निरास्नान घातलं जाते आणि तो देखील एक बघण्यासारखा उत्सव असतो. 20 जूनला तरडगावला मुक्काम आहे आणि तिथे चांदोबाचा लिंग इथे उभं रिंगण असते. माऊलींच्या पालखीमध्ये किंवा माऊलींच्या ह्या दिंडीमध्ये, ह्या वारीमध्ये रिंगण ही एक अत्यंत महत्वाची गोष्ट असते आणि त्याच्यासाठी हजारो वारकरी त्या रिंगणामध्ये सहभागी होण्यासाठी तिथे आलेले असतात. 21 तारखेला फलटणला मुक्काम आहे. 22 तारखेला बरडला आहे. 23 जूनला नातेपुती इथे आहे. 24 जूनला माळशिरसला आहे आणि माळशिरसला देखील गोल रिंगण होते. 25 जूनला वेळापूरला आहे. 26 जूनला भंडी शेगावला आहे. 27 जूनला वाखरीला आहे. इथे देखील बाजीरावाची जी विहीर आहे तिथे उभं रिंगण आणि गोल रिंगण होते आणि 28 जूनला ही हा पालखी सोहळा पंढरपुरात पोहोचणार आहे. 29 तारखेला आषाढी एकादशी आहे आणि त्या दिवशी वारीचा किंवा वारकऱ्यांचा एक परमोच्च बिंदू पंढरपूरमध्ये बघायला आपल्याला मिळणार आहे. काया, वाचा, मने या सर्व अर्थाने वारकरी ही वारी करत असतात आणि म्हणूनच असं म्हटलं जाते की हा सुख सोहळा स्वर्गी नाही. पंढरपूरच्या दिशेने जेव्हा वारकरी मार्गक्रमण करत असतात तेव्हा त्यांची अशीच भावना असते की माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. ही गुढी जेव्हा पंढरपुरात नेऊन ते विसावतात त्याच वेळेस ते तृप्त होतात आणि आनंदात त्यांचा जो आनंद असतो तो गगनात मावेनासा झालेला असतो. कारण माऊलीच्या पालखीचं आणि पालखी करून ही जी वारी करून जेव्हा पंढरपुरात पोचल्यानंतर पांडुरंगाचं जे साजिरं गोजिरं रूप आहे ते आपल्या डोळ्यामध्ये साठवण्यासाठी प्रत्येक वारकरी हा उत्सुक असतो आणि त्यांच्या चेहऱ्यावरती जे आनंदाचे भाव असतात ते आपण कुठल्याच परिमाणामध्ये आपण ते मोजू शकत नाही, असेच असतात. आणि या पालखीसाठी तमाम महाराष्ट्र सज्ज होतोय. शासकीय तयारी पूर्ण झालेली आहे. प्रशासकीय तयारी पूर्ण झालेली आहे. पालखीच्या मार्गावरती ज्या ज्या काही सुविधा, साधनं, आवश्यकता आहेत त्याची उभारणी केली जात आहे आणि तमाम वारकरी कुठल्याही प्रकारच्या आमंत्रणाची, निमंत्रणाची, हेवाद्याव्यांची, मानापमानाची कुठलीही वाट न बघता आळंदीच्या दिशेने मार्गक्रमण करत आहेत. 29 जूनला आषाढी एकादशी जेव्हा होईल त्यानंतर 3 तारखेला गोपाळकाला होऊन पालखीची समाप्ती होते आणि पालखी किंवा माऊलींची पालखी पुनश्च एकवार आळंदीकडे प्रस्थान करते. गोपाळकाला हा जो असतो त्याला देखील एक विशेष अनन्यसाधारण असं महत्व आहे आणि त्या म्हणूनच असं म्हटलं वाटतं, काला वाटू एकमेका वैष्णव निका संभ्रम. हा जो काला आहे
हा एकमेकाला जेव्हा भरवला जातो, जेव्हा दिला जातो, तेव्हा एक वैश्विक भावना किंवा वैश्विक जो काही एक धर्म असतो, तो साधण्याचं एक समाधान कित्येक वर्षांपासून, शेकडो वर्षांपासून ह्या वारीने घालून दिलेला आहे. त्यामुळे हा वैष्णव धर्म आणि वैश्व धर्म जर सांभाळायचा असेल किंवा तो जर अधिक वाढवायचा असेल, तर पालखी आणि ही जी माऊलींची वारी आहे, माऊलींची पालखी आहे, ते एक उत्तम असं उदाहरण आहे. त्यामुळे कोकणसाद लाईव्हच्या आपल्या या कोकणसाद लाईव्हवरती या पालखीच्या म्हणजे आळंदीपासून जी पालखी सुरू होणार आहे, त्या पालखीच्या प्रत्येक दिवसाचं जे काही वैशिष्ट्य आहे, ते आम्ही वेळोवेळी आपल्यास आम्ही नेहमीच दाखवणार आहोत. आणि पालखीच्या मार्गावरती वेगवेगळे काय उपक्रम केले जातात, वारकऱ्यांच्या काय भावना आहेत, पालखीमधलं चैतन्य काय आहे, त्याच्यातली ऊर्जा काय आहे, हे सगळं आम्ही वेळोवेळी आम्ही तुम्हाला 11 जूनपासून आपल्यास आम्ही नेहमीच दाखवणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल.